देवाचे आभार मानण्यासाठी ऑनिश, गॅरीना, ॲरिश. देवाचे आभार मानण्यासाठी फिलोमिना एलायज मुसाफिस. फादर अंकलच्या सुखरूप वाटचालीसाठी एविना व क्रिस्टन. प्रस्तावना. ख्रिस्ताताई माझ्या प्रिय बंधू-भगिनींनो, with hearts full of gratitude and joy, we gather today to celebrate a momentous occasion in the life of our beloved Father Ashok Gonsalves, as he marks 25 years of faithful service to God and His Church in the sacred priesthood. 25 years ago, Father Ashok answered God's call with a humble and generous heart. Since then, he has stood at the altar, preached the gospel, offered the sacraments, and walked alongside us as a shepherd, teacher, and the servant of Christ. आपण ह्या पवित्र वेदीभोवती एकत्र जमलो असताना देवाच्या नावाने ह्या पुरोहित पदाच्या देणगीबद्दल आपण देवाचे आभार मानतो. त्याच्या अनेक वर्षाच्या सेवेबद्दल देवाचे आभार मानतो. या पवित्र उपासनेची सुरुवात करताना आपण आपले अंतःकरण आभाराने उंचावूया आणि प्रार्थना करूया की ज्या प्रभूने बोलावले आहे तो येणाऱ्या काळातही आशीर्वाद देत राहो, बळकट करत राहो आणि मार्गदर्शन करत राहो. पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, परमेश्वराची प्रीती आणि पवित्र आत्म्याचा सहवास तुम्हास लाभो. 25 years of gratefulness towards God. 25 years of gratitude and thankfulness. माझ्या प्रिय बंधू-भगिनींनो, 25 वर्षाचा हा प्रवास प्रभू बरोबर प्रभू समवेत घालवलेला आहे आणि पुन्हा एकदा प्रभूचे आभार मानण्यासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत. कारण त्याचे आभार मानतच राहावे, कारण त्याने अगणित अशी कृत्य आपल्या जीवनामध्ये केलेली आहेत आणि मी त्याचा साक्षीदार आहे. झालेल्या पापांची अपराधांची माफी करूया. पवित्र रहस्य साजरे करण्यासाठी आपण पात्र ठरावेत म्हणून आपल्या पापाची प्रभूने दिली आहे. सर्वशक्तिमान Almighty God, have mercy on us, forgive us our sins, and bring us life everlasting. Amen. Amen.
आमच्या परमेश्वर बापा प्रत्येक वर्षी प्रेषित केले व संत जेम्स यांचा सण आनंदाने साजरा करण्याचे सद्भाग्य तू आम्हाला देतोस। त्याच्या प्रार्थनेमुळे तुझ्या एकमेव पुत्राच्या दुःखात मरणात व पुनरुत्थानात आम्हाला सहभागी कर। तो एक दिवस आम्हाला तुझ्या शाश्वत वैभवाचे दर्शन घड। ही प्रार्थना मी तुझ्या बरोबर पवित्र आत्म्याच्या सर्व काळ जिवंत राहणारा व राज्य करणारा परमेश्वर तुझा पुत्र आमचा प्रभू येशू ख्रिस्त याच्याद्वारे करतो। पौलाचे करंथीकरास पहिले पत्र यातून घेतलेले वाचन। बंधुजनो, जी सुवार्ता मी तुम्हाला सांगितली, जिचा तुम्ही स्वीकार केला, जिच्यात तुम्ही स्थिरही राहत आहात, जिच्याद्वारे तुमचे तारण होत आहे, तीच सुवार्ता मी तुम्हास कळवतो। ज्या वचनाने मी तुम्हाला ही सुवार्ता सांगितली त्या वचनानुसार ती तुम्ही दृढ धरली असेल, नसल्यास तुमचा विश्वास व्यर्थ आहे। कारण मला जे सांगण्यात आले ते मी तुम्हाला सांगून टाकले। त्यापैकी मुख्य हे की शास्त्राप्रमाणे ख्रिस्त तुमच्या आमच्या पापांबद्दल मरण पावला, तो पुरला गेला, शास्त्राप्रमाणे तिसऱ्या दिवशी त्याला पुन्हा उठवण्यात आले आणि तो केफाला मग 12 जणांना दिसला। त्यानंतर तो एकदम 500 पेक्षा अधिक बंधूंना दिसला। त्यांतील बहुतेक आजपर्यंत हयात आहेत आणि काही जण महानिद्रा घेत आहेत। त्यानंतर तो याकोबाला मग सर्व प्रेषितांना दिसला आणि जणू काय अकाली जन्मलेला जो मी त्या मला सर्वांच्या शेवटी दिसला। हा प्रभूचा शब्द आहे।
पाहिल्या आहेत. प्रभु तुम्हा बरोबर असो. योहान लिखित पवित्र शुभ वर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने थोमाला म्हटले, मार्ग, सत्य आणि जीवन मीच आहे. माझ्याद्वारे आल्यापासून पित्याकडे कोणी येत नाही. मी कोण आहे हे तुम्ही ओळखले असते तर माझ्या पित्यालाही ओळखले असते. आतापासून पुढे तुम्ही त्याला ओळखता आणि तुम्ही त्याला पाहिले आहे. फिलिप त्याला म्हणाला, प्रभूजी, आम्हाला पिता दाखवा म्हणजे आम्हाला पुरे आहे. येशूने त्याला म्हटले, फिलिपा, मी इतका काळ तुझ्याजवळ असूनही तू मला ओळखत नाहीस काय? ज्याने मला पाहिले आहे त्याने पित्याला पाहिले आहे. तर आम्हाला पिता दाखवा असे तू कसे म्हणतोस? मी पित्यामध्ये आणि पिता माझ्यामध्ये आहे अशी श्रद्धा तू ठेवत नाहीस काय? ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो त्या मी आपल्या स्वतःच्या सांगत नाही. माझ्यामध्ये राहणारा पिता स्वतःची कार्य करतो. मी पित्यामध्ये आणि पिता माझ्यामध्ये आहे हे माझे तुम्ही खरे माना, नाही तर माझ्या पित्यामुळे तरी माझे खरे माना. मी तुम्हाला खचित सांगतो, मी जी कृत्ये करतो ती माझ्यावर श्रद्धा ठेवणारा नाही करेल आणि त्यापेक्षा मोठी करेल, कारण मी पित्याकडे जातो. पुत्राच्या ठायी पित्याचा गौरव व्हावा म्हणून तुम्ही जे काही माझ्या नावाने मागा ते मी करीन. तुम्ही माझ्या नावाने माझ्याजवळ काही मागा तर मी ते करीन. प्रभूचे शुभ वर्तमान. तू बोलाविले सेवा कराया प्रभु आलो आनंदे. होय माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, हे शब्द आहे फादर अशोकचे. आज आपण सर्वजण फादर अशोक याच्या आनंदात सहभागी होण्यासाठी इकडे एकत्र जमलेलो आहोत. We are here together to thank Jesus for choosing Father Ashok as his priest. And Pope Francis says, a shepherd should have smell of a sheep. आणि मेंढपाळ हा फार महत्वाचा असतो. मेंढपाळाला मेंढराची काळजी असते. Jesus Christ himself instituted the priesthood, which we celebrate on Maundy Thursday, as he was celebrating the Last Supper. येशूने धर्मगुरु पदाची स्थापना केली. परंतु धर्मगुरु हा कोण असतो? Who is a priest? And the first thing we can say about priest is persona Christi. म्हणजे धर्मगुरु हा प्रतिख्रिस्त असतो आणि तो लोकांपर्यंत देवाचे वचन पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. We call priest in a different way. Priest as a prophet
लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे प्रिस्ट धर्मगुरू हा एक मेंढपाळ असतो, ज्याला आपल्या मेंढराची काळजी असते. तो देवाचं राज्य प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत असतो. तिसरी गोष्ट, प्रिस्ट इज अ सर्वंट, सगळ्यांचा सेवक असतो. ख्रिस्ताने ज्याप्रमाणे सेवेचा धडा दिला, as Jesus gave the example of service. He said, I did not come to be served but to serve. मी सेवा करून घेण्यासाठी नाही, तर मी सेवा करण्यासाठी आलेलो आहे. And this is what exactly a priest does. He serves the people of God. Of course, there are various definitions are given about the priest. A priest is expected by the people, one in everything, having many qualities, many talents, सर्व गुण संपन्न. आणि त्यासाठी धर्मगुरू अहोरात्र मेहनत करत असतो, कारण ख्रिस्त हा त्याचा जीवनाचा केंद्रबिंदू असतो. जीसस इज अ सेंटर ऑफ हिज लाईफ. देयर इज अ ब्युटिफुल इन्सिडेंट. एकदा एक टीसी ट्रेनच्या डब्यात चढला आणि चढत्या क्षणी त्याला समोर एक पाकिट किंवा पर्स पडलेलं दिसलं. टीसीने ते पाकिट पर्स उचललं and he found there was a lot of money inside and there were plenty people. डब्यामध्ये भरपूर लोक होते. त्या टीसीने ती पर्स वरती उचलली आणि सांगितलं, ही पर्स कोणाची आहे? इतक्यात एक वयस्कर व्यक्ती बसलेला होता. त्याने हात वरती केला आणि सांगितलं की ही पर्स माझी आहे. तेव्हा टीसी उद्गारला की ही पर्स कोणाची पण असू शकते, पण ही पर्स तुझी आहे, ह्याचा प्रूफ का? त्यावेळेला तो व्यक्ती उतरला, त्याच्यामध्ये येशू ख्रिस्ताचा फोटो आहे. तेव्हा टीसी त्याला म्हणाला, येशू ख्रिस्ताचा फोटो कोण पण ठेवू शकतो, ह्यावरून कसं की तुझ्याच ती पर्स आहे किंवा तुझीच ते पॉकेट आहे? तेव्हा तो व्यक्ती म्हणाला, तुम्ही सांगता ते खरं आहे. What you are telling is truth. You know, this purse which you are holding, which have a lot of money, त्याच्यामध्ये पैसे आहेत, त्यामागचं मी एक रहस्य सांगतो. मी जेव्हा 18 वर्षाचा होतो, मी माझ्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. आय वॉज ओनली सन ऑफ माय पेरेंट्स. माय बोथ पेरेंट्स लव्ड मी. माझ्या दोन्ही आईवडिलांनी माझ्यावर फार प्रेम केलं आणि माझ्या 18व्या वाढदिवसाला हे सुंदर असं पाकिट पर्स मला बक्षीस म्हणून दिलं. जेव्हा माझ्या आईवडिलांनी ही पर्स मला दिली, सर्वप्रथम त्यामध्ये मी माझ्या आईवडिलांचा फोटो ठेवला, कारण मी माझ्या आईवडिलांवर प्रेम करत होतो आणि ते माझ्यावर प्रेम करत होते. आणि हळूहळू मी एका मुलीच्या प्रेमात पडलो आणि मुलीच्या प्रेमात पडल्यानंतर मी आईवडिलांचा फोटो काढला आणि त्याऐवजी त्या पर्समध्ये माझ्या गर्लफ्रेंडचा फोटो ठेवला. काही वर्ष तो फोटो होता. हळूहळू त्याचं रूपांतर लग्नात झालं. आय मॅरिड हर. मी तिच्याशी लग्न केलं आणि देवाने आम्हाला सुंदर असं बाळ दिलं, मुलगा दिला.
हळूहळू तो फोटो काढला आणि त्याच्यामध्ये मी माझ्या एकुलत्या एक मुलाचा फोटो ठेवला. मी त्या फोटोवर बघून फार आनंदी व्हायचो. आता मी वयस्कर झालेलो आहे. माझी पत्नी मला सोडून देवाघरी गेलेली आहे आणि हा माझा एकुलता एकच मुलगा, माझं सगळं काही होता. परंतु आता त्याने मला सोडलेला आहे. तो त्याच्या पत्नीबरोबर राहतो, माझ्याकडे बघत पण नाही. आणि ह्या वेळेला मला मान्य झालेलं आहे की मला पटलेलं आहे की येशू ख्रिस्त हाच माझा खरा गुरु, खरा प्रेमी आहे. आणि म्हणून मी येशूचा फोटो त्या पर्समध्ये ठेवलेला आहे. त्या क्षणी त्या टीसीला रडू कोसळलं. त्याने ती पर्स त्या व्यक्तीला दिली. पुढचा स्टॉप आल्यावर तो खाली उतरला, बुक स्टॉलमध्ये गेला आणि विचारला, येशू ख्रिस्ताचा फोटो आहे का? त्याने विचारलं, कशाला? कारण मला सुद्धा माझ्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये येशूचा फोटो ठेवायचा आहे. होय माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, धर्मगुरूचे जीवन आपल्याला काय सांगू इच्छिते? What gives us the message? आजच्या शुभवर्तमानात आपण ऐकतो, येशू म्हणतो, मी मार्ग, सत्य आणि जीवन आहे. जो माझा पाठलाग करतो, आय एम द वे, आय एम द ट्रूथ, आय एम द लाईफ. Those who follow me will have eternal life. What is the life of a priest? Life of a priest without Jesus, it is nothing. It is zero. What today Father Ashok is because of Jesus. And he has understood that message which Jesus has given. If you have seen me, you have seen the Father. If you have seen me, you have seen the God. If you have followed me, you have followed my message. जर तुम्ही मला बघितलं असेल तर तुम्ही देवाला बघितलेला आहे, पित्याला बघितलेला आहे. आणि जर तुम्ही माझा पाठलाग केला तर तुम्हाला नक्कीच तारण प्राप्त होईल. होय माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण सर्वजण फादर अशोक याच्या आनंदात सहभागी होण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. We are here together with him to rejoice. We remember the quotation from letter of Saint Peter, 1 Peter 2:9. You are a priest forever. तू याचक युगायुगाचा. होय माझ्या प्रिय बंधूंनो, हे याचक पद फादर अशोक यांना प्रभू येशू ख्रिस्त स्वतःने दिलेला आहे. त्यांना आमंत्रित केलेलं आहे. आणि ही 25 वर्ष जर तुम्ही आज फादर अशोकला विचारलं, मी फादर अशोकचा सेमिनरी पासून कप्प्याने आहे, भरपूर वर्ष झाली. आणि मला आढळते की त्याने ख्रिस्ताला महत्वाचं स्थान दिलेलं आहे. फादर अशोकचं जे स्वभाव आहे तो आनंदी आहे, नेहमी ते आनंदी असतात. परंतु जर आपण, इफ यू टेक नोट ऑफ ऑल दिस 25 years as a priest, he has worked with the various capacities and various places. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी कार्यरत केलेलं आहे. त्यांनी शहरामध्ये पण, त्याने मिशन कार्यामध्ये पण कार्य केलेलं आहे. त्यांनी मस्कत आणि दुबई ह्या ठिकाणी पॅरिस ट्रस्ट आणि व्हाईस प्रोव्हिन्शियल सेक्रेटरी म्हणून तिकडे कार्य केलेलं आहे. आणि सिंधुदुर्ग ह्या ठिकाणी बिशप ऑल्विन यांचा सेक्रेटरी म्हणून कार्य केलेलं आहे. He has worked as a secretary to the important persons. And besides that, he has been a parish priest in
several places. As I said, he was parish priest in Muscat. He was parish priest also in Songaon. Those of you know Songaon or Amrapur. These are remote mission areas. त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी आनंदाने कार्य केलेलं आहे. आता सध्या ते पुन्हा लेडी ऑफ कन्सोलर ऑफ द ॲफ्लेक्टेड पिंपरी ह्या ठिकाणी पॅरिस प्रिस्ट म्हणून कार्यरत आहे. मी कधी कधी पिंपरीला जात असतो आणि मी बघतो त्यांच्या हृदयामध्ये लोकांसाठी जे प्रेम आहे, जी प्रीती आहे. He loves service. Even today, though he was parish priest in Songaon many years ago, still people in Songaon, I also was working in Songaon few years back. I could see still people remember him. लोक त्यांची तिकडे आठवण काढतात. आणि बघा, काही वर्षापूर्वी ते नाशिकला होते. आज मी भरपूर नाशिकचे लोक पण इकडे बघत आहे. ह्याच्यावरून आपल्याला समजते त्यांची प्रेम, माया आणि सेवा करण्याची शक्ती किती महान आहे. Yes, my dear brothers, priest is not for himself. Priest is for others. धर्मगुरू हा स्वतःसाठी नसतो, तो इतरांसाठी असतो. तो जो काय करत असतो तो स्वतःसाठी करत नाही. तो जो काय करतो तो दुसऱ्यासाठी करत असतो. आणि एक गोष्ट महत्त्वाची आहे, वी शुड ऑलवेज सपोर्ट अ प्रीस्ट अँड अबव ऑल व्हॉट वी रिक्वायर वी नीड टू प्रे फॉर ईच अँड एव्हरी प्रीस्ट. टुडे इफ यू सी एट लार्ज इन द वर्ल्ड द वोकेशन फॉर द priesthood आर डिक्रीजिंग. आज कमी तरुणी धर्मगुरू होण्यासाठी येत आहे. आणि म्हणून आज आपण प्रार्थना करणे महत्त्वाचे आहे. टुडे एज वी आर विथ फादर अशोक, आज आपण फादर अशोक बरोबर देवाचे आभार मानत आहोत. आपण फादर अशोक यांच्यासाठी प्रार्थना करूया. लेट अस प्रे फॉर फादर अशोक, also for his mother, father and all his siblings, that they have sacrificed him. No, because they sacrificed we have. त्यांनी त्याचा त्याग केला म्हणून आपल्याला सगळ्यांना फादर अशोक भेटलेला आहे. तर त्यांच्यासाठी प्रार्थना करूया. आणि विशेष करून आज फादर अशोकसाठी प्रार्थना करूया. लेट अस प्रे फॉर हिम that Lord may give him the strength to serve his people, to serve them wholeheartedly. लोकांची सेवा करण्यासाठी जिकडे कुठे ते जातील तिकडे तिकडे येशूचं प्रेम देण्यासाठी देवाने त्यांना शक्ती द्यावी म्हणून प्रार्थना करूया. As our Pope Francis said, as I repeat, a shepherd should have the smell of a sheep. मेंढपाळाला मेंढराचे वास आला पाहिजे आणि तो त्यांच्यामध्ये नेहमी यावा. And as it is said by saying, you are a priest forever. Father अशोक हे धर्मगुरू आहे, तू याजक युगायुगाचा आहे. तुझ्यावर देव नेहमी सदा सर्वदा असो. आणि आम्ही प्रत्येकाने सुद्धा देवाची आनंदाने आणि प्रेमाने सेवा करावी म्हणून प्रभू आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करो आणि शक्ती दे. May Lord guide us and protect us, especially Father Ashok. Let us put forward all our prayers and intentions, prayers of the faithful. परमेश्वराच्या समोर उभे असताना पुन्हा एकदा देवाला धन्यवाद देत आपल्या विनंत्या परमेश्वराच्या चरणी ठेवूया. आपलं उत्तर, हे प्रभू आमची प्रार्थना आहे. हे प्रभू आमची प्रार्थना आहे. आपल्या पवित्र ख्रिस्त सभेसाठी आपण प्रार्थना करूया. स्वर्गलोकी गेलेल्या पोप फ्रान्सिस यांना
जे तरुण बंधू भगिनी परमेश्वराच्या माळ्यामध्ये काम करण्यासाठी हात ऐकत आहे, त्यांच्यासाठी आपण प्रार्थना करूया. त्यांना ह्या मार्गावर चालण्यासाठी धैर्य आणि समजूतदारपणा मिळावा आणि ते उदार अंतःकरणाने त्या निमंत्रणाला प्रतिसाद द्यावा, त्यासाठी आपण प्रार्थना करूया. Along with all these prayers and intentions, in a special way we remember all those good people who couldn't make it today for this event. जे आजारी आहेत त्यांच्यासाठी. Heavenly Father, listen to our prayer, give us health and happiness. We make this prayer to Christ our Lord. Amen. Pray, my dear brothers and sisters, that my sacrifice and yours be acceptable to God, the Almighty Father. हे प्रभू, प्रेषित फलक व जेम्स यांच्या स्मरणार्थ आम्ही साजरा करीत असलेल्या ह्या सणाच्या दिवशी आमच्या भेटीचा स्वीकार कर, आम्हाला शुद्ध कर व भ्रष्टतेपासून मुक्त कर, ही प्रार्थना प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे करतो. The Lord be with you. Lift up your hearts. Let us give thanks to the Lord our God. हे प्रभू, पवित्र पित्या, सर्वसमर्थ शाश्वत परमेश्वरा, आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे आम्ही तुझे नित्य व सर्वत्र आभार मानावे ते योग्य व आनंददायक आहे. कारण तू सनातन मेंढपाळ आहेस, तुझ्या कल्पाकडे कधी दुर्लक्ष करत नाहीस. प्रेषितामार्फत तू तुझ्या कल्पावर नित्य लक्ष ठेवतोस आणि संरक्षण करीतोस. तुझ्या पुत्राच्या कार्यात सहभागी होण्यासाठी तू त्यांना आपल्या कल्पाचे मेंढपाळ केलीस.
आपल्या स्वर्गातील स्थानावर ते अजून आमचे मार्गदर्शन करीत असतात आणि म्हणून सर्व दूत व महादूत सत्ता आणि अधिकार शक्ती आणि सामर्थ्य यांच्यासह तुझा निरंतर गौरव गातो. शरीर आणि रक्त मागित परंतु त्यांच्यावर दववर्षाप्रमाणे तुझा पवित्र आत्मा पाठव. जेव्हा प्रभू येशूचा विश्वासघात करण्यात आला आणि स्वेच्छेने दुःख भोगाला सामोरे गेला, त्याने भाकर घेतली, आभार मानून मोडली, आपल्या शिष्याला दिली आणि म्हटले, तुम्ही सर्वजण घ्या आणि खा, कारण हे माझे शरीर आहे, हे तुमच्यासाठी अर्पलेले आहे. भोजन झाल्यानंतर त्याने प्याला घेतला, पुन्हा तुझे आभार मानले, तर प्याला आपल्या शिष्याला दिला आणि म्हणले, तुम्ही सर्वजण हा घ्या व यामधून प्या, कारण हा माझ्या रक्ताचा प्याला आहे, नव्या व शाश्वत कराराचे रक्त आहे, तुमच्या आणि पुष्कळांच्या पाप क्षमेसाठी ओतले जाईल. हे माझ्या आठवणीसाठी करा. श्रद्धेचे रहस्य. हे प्रभू ख्रिस्ताच्या मरणाची व पुनरुत्थानाची स्मृती साजरी करीत असताना आम्ही तुला जीवनाची भाकर तारणाचा प्याला अर्पण करतो. तुझ्या समोरीने तुझी सेवा करण्यास आम्हाला पात्र केल्याबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो. ख्रिस्ताचे शरीर आणि रक्त यांचा स्वीकार करीत असताना पवित्र आत्म्याच्या द्वारे हे गव्हावे असे आम्ही विनम्रतेने निर्णय. हे प्रभू सर्व जगभर पसरलेल्या तुझ्या ख्रिस्त सेवेची आठवण करतो. थॉमस आमचे बिशप आणि सर्व याजक वर्ग यांच्या समवेत ख्रिस्त सभेला परिपूर्ण कृतीचा पूर्ण आविष्कार घडवतो. जे आमच्या अन्य बंधू भगिनी पुनरुत्थानाच्या आशेने महानिद्रा घेत आहेत आणि जे तुझ्या दयेने विसरून मरण पावले आहेत त्यांचेही तू स्मरण घे. विशेषतः फादर अशोक यांच्या कुटुंबातून जे आमच्या अगोदर देवाघरी निघून गेलेले आहेत त्यांचे डॅडी, त्यांचे काका, त्यांच्या काक्या आणि त्यांचे जवळचे नातेवाईक त्यांची आठवण कर. त्यांचे तुझ्या दिव्य प्रकाशात स्वागत कर. देवमाता धन्यकुमारी मरिया, तिचा पती संत जोसेफ, पूज्य प्रेषी आणि तिच्या सर्व संतांनी तुला संतुष्ट केले आहे, त्यांच्या बरोबर आम्ही शाश्वत जीवनाची सहभागस व्हावे आणि तुझी स्तुती करून तुझा गौरव करावा अशी प्रार्थना आम्ही तुझा पुत्र येशू ख्रिस्त यांच्या द्वारे करतो. ख्रिस्ताद्वारे आणि ख्रिस्तासह आणि ख्रिस्ताद्वारे हे सर्व समर्थ देव पित्या पवित्र आत्म्याच्या ऐक्यात तुझा गौरव आणि सन्मान सदा सर्वदा हो. आमेन.
प्रभू येशू ख्रिस्ताने शिकवलेली पित्याची प्रार्थना मोठ्या भक्तिभावाने म्हणूया. आमच्या स्वतःची बाबा, तुझे नाव पवित्र मानले जाओ, तुझे राज्य येवो, तुझे स्वतः तसे पृथ्वीवर तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे. हे प्रभू, सर्व प्रकारच्या वैरापासून आम्हाला सोडव असे आम्ही विनंतो. ह्या जीवनात आम्हाला कृपापूर्वक शांती दे, म्हणजे दिव्य आशेची आणि आमचा तारणारा येशू ख्रिस्त ह्याच्या आगमनाची वाट पाहत असताना तुझ्या दयेच्या सहाय्याने आम्ही पापांपासून मुक्त राहू व सर्व प्रकारच्या चिंता विवंचनेपासून सुरक्षित असू. Lord Jesus Christ, you said to your apostles, peace I give you, my peace I give you. Look not on us but on the faith of your church, and graciously grant peace and unity of your kingdom, where you live forever and ever. Amen. Christaची शांती तुम्हावर सदा असो. एक का शांती वंदन करूया. परमेश्वराचे कोकरू, जगाची पापे दूर करणारे परमेश्वराचे कोकरू पहा. कोकराच्या भोजनास बोलविण्यात आलेले आपण सर्व धन्य.
Let us pray. हे प्रभू परमेश्वर, आनंदाचा दिवस तू आम्हाला दिलेला आहे. रहस्यमयरित्या तू आमच्या अंतःकरणामध्ये विराजमान झालेला आहे. तुझ्या इच्छेप्रमाणे आम्ही जीवन जगावं म्हणून तू आम्हाला मार्गदर्शन कर. ही प्रार्थना प्रभू येशूच्या नावाने करतो. प्रभु तू महाबरोबर असो आणि सर्वशक्तिमान प्रभू परमेश्वर पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा आपणास आशीर्वाद देवो. आमेन. ख्रिस्ताच्या शांतीने हालेलुया, हालेलुया. देवा धन्यवाद, हालेलुया, हालेलुया. माझ्या प्रिय बंधू-भगिनींनो, कृपया खाली बसून घ्या. I request Reverend Father Clayton to come up at the altar. Please. माझ्या प्रिय बंधू-भगिनींनो, आज फादर अशोक गुन्साल्विस आपल्या गुरुदीक्षा पदेचे 25 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल ते देवाचे आभार मानत आहेत. 29 एप्रिल रोजी
त्यांची गुरुदीक्षा झालेली होती 2000 साली आणि 29 एप्रिल रोजी त्यांना 25 वर्ष झालेली आहेत. फादर अशोक ह्याविषयी जे फादर बेंजामिन यांनी बोललं त्यांच्याशी मी 110% सहमत आहे. फादर बेंजामिननी सांगितलं की त्यांनी त्यांच्याबरोबर भरपूर असा प्रवास केलेला आहे, परंतु फादर अशोक बरोबर एक 10 महिन्याचा प्रवास करण्याची अवधी आणि संधी मला देखील आमच्या संस्थेने दिली होती. 2005-06 या दरम्यान जेव्हा फादर अशोक हे सोनगाव येथे कार्यरत होते त्यावेळेला माझ्या कार्यानुभवासाठी रिजन्सीसाठी मी फादर अशोक, फादर अनिल आणि मी असं आमचं तिघांचं कुटुंब तिथे होतं. आणि 2 मुद्दे मी आज तुमच्या समोर मांडू इच्छितो फादर अशोक विषयी. फादर अशोक यांचं गरिबांसाठी असलेलं प्रेम आणि प्रीती. बंधुभगिनींनो, त्याच्या वेळेला फादर अशोक आमची कम्युनिटी सोडून इतर ठिकाणी मिनिस्ट्रीसाठी गेले, त्या वेळेला फादर अशोक कधीच खाली हात आले नाही. पैशाचं पाकिट तर असायचंच, परंतु त्याच्या बरोबर पोत्या देखील असायच्या आणि पोती भरून ते सामान आणायचे. आमच्या कम्युनिटीसाठी कधीच काही कमी पडलं नाही आणि आमच्या कम्युनिटीपेक्षा आमच्या पॅरिशमध्ये गरजू लोकांसाठी कधी काही कमी पडून गेलं नाही. आणि दुसरी महत्त्वाचं गुण किंवा क्वालिटी जी फादर अशोक मध्ये आहे, the ability to relate and to maintain that relationship. I was informed by Father Clayton that one of their philosophy friend from Bangalore, her daughter is present with us. We have a nickname for that auntie, but I won't say that nickname. And her daughter is present with us. That is the depth of the relationship and the art of maintaining the relationship. मित्र भेटतात, मैत्रिणी भेटतात, कालांतराने ते निघून जातात. आज कितीतरी वर्ष भरून गेलेली आहेत, परंतु फादरांची मित्र मैत्रिणी तेच आहेत. जिथे जिथे फादरांनी कार्य केलेलं आहे त्या त्या ठिकाणाहून आज येथे हजेरी लागलेली आपल्याला दिसत आहे. आणि हे फादर स्वार्थासाठी नाही, तर त्यांचा जो पहिला गुण आहे म्हणजे गरिबांसाठी प्रेम. मला तर वाटत फादरांनी आजपर्यंत कोणाकडून स्वतःसाठी काही घेतलं असेल मी कधीच पाहिलेलं नाही, परंतु त्यांनी हक्काने त्याच्या प्रजेसाठी आणि गरिबांसाठी गरजूंसाठी मात्र विचारलेला आहे आणि त्या आणून त्यांनी दिलेला आहे. इतरांचे संसार कसे बसतील आणि इतरांना कसं चांगलं होईल, कितीतरी लग्न आपल्या ह्या पॅरिसमध्ये आणि वेगवेगळ्या ठिकाणी फादरांनी सोयरीक करून त्यांचे संसार बसवलेले आहेत. अशा या फादरांना आपल्या पॅरिसतर्फे त्यांचा सत्कार होणे हे महत्त्वाचं आहे. परंतु त्यांचा सत्कार होत असताना त्यांची मातोश्री आपल्या बरोबर आहे, त्यांच्या मातेचा सत्कार होणे ही तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण त्या उदरात जर या फळाला स्थान दिलं नसतं तर माझ्या प्रिय बंधुभगिनींनो, मला तर वाटतं एवढी महान आणि चांगले धर्मगुरू आज देऊळपातेला मिळाले नसते. म्हणून दादे मी तुम्हाला विनंती करते, सिस्टर बाय दादी आजकाल तुम्ही पुढे या आणि फादरच्या बरोबर दादी पण सत्कार जमाव आहे. दादे तुम्ही पुढे या. मी फादरांना विनंती करतो, फादर कृपया पुढे या आणि आपले फादर सेव्हियर आणि फादर रमेश भोया हे फादरांना पुष्पगुच्छ आणि शॉल देऊन फादर आणि फादरांचे मातोश्री यांचं ते सत्कार करतील. अरे तुला त्रास दिल्याबद्दल क्षमस्व.
आणि फादरांचे मनपूर्वक आभार. दादी आपला आनंद व्यक्त करत आहेत. शी इज व्हेरी हॅपी अँड डिलाइटेड. Similarly, my dear brothers and sisters, we have with us a distinguished personality, Reverend Father Clayton Fernandez, all the way from Goa. But David and Jonathan, how was their friendship? That they are the best friends. And Father Arun is another added member to their friendship. Father Clayton informed me that 25 years back he was here for the ordination of Reverend Father Ashok, and last 25 years he did not get an occasion to visit us. Today again he has made himself present, not from Goa, rather all the way from Rome. Let me speak a few words of Reverend Father Clayton. Father Clayton also finishes his silver jubilee in May. May 12th May he is celebrating his jubilee, and he is a great personality. Why? Because of his person, what he is, not because what he possesses, but what he is. Dear brothers and sisters, Father Clayton was secretary to our former General Minister Mauro Uri, and he has served the order to the best of his capacity and has given a great direction to the order. My personal experience of Father Clayton, as I was secretary to the provincial, he was secretary to the general, and any time that I had to write to him, there was always a prompt response. And whenever I had an occasion to visit Rome for the meetings, he was always welcoming and caring as an elder brother. Father Clayton, we are grateful to you for all that you serve. And now, at present, आता ते सध्या लोरेटो येथे जे महामंदिर आहे, बेसिलिका, त्या महामंदिरामध्ये ते कार्यरत आहेत. He is working there, rendering his services. He is a man of languages. भरपूर अशा भाषा त्यांना, इंटरनॅशनल भाषा त्यांना येत आहेत. आणि आज आपल्या पॅरिसचं भाग्य बघा की अशी महान व्यक्ती आपल्याबरोबर आहे आणि त्यांची देखील जुबली ते साजरी करत आहेत. त्यांचा सत्कार करण्याचं भाग्य आज आपल्याला देवाने दिल्याबद्दल मी परमेश्वराचे आभार मानतो. आणि पुन्हा एकदा मी आपले दोन्ही फादर रमेश आणि फादर झेवियर यांना विनंती करतो की त्यांनी या महान व्यक्तीचा सत्कार करावा. द ग्रेट पर्सनॅलिटी, प्लीज कम फादर, प्लीज कम. माझ्या प्रिय भगिनींनो, आज आपल्याबरोबर जवळजवळ 27 धर्मगुरू हजर आहेत. तर आपल्यामध्ये हजर असलेल्या सर्व धर्मगुरूंची आपल्या पॅरिसच्या वतीने स्वागत आणि त्यांची आभार. तसेच मी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या धर्मग्रहातून आणि धर्मप्रांतातून आपल्यामध्ये भाविक उपस्थित आहेत. फादर अशोक यांच्या प्रेमापोटी वी वेलकम यू ऑल अँड वी थँक यू फॉर युअर प्रेझेन्स अँड युअर पर्सन. We request you all that एकदा शेवटचं गीत झाल्यानंतर आपण सर्वांनी वरच्या हॉलमध्ये पुढील कार्यक्रमासाठी जायचं आहे. फादर अशोक यांची इच्छा नव्हती इकडे त्यांचा सत्कार व्हावा. त्यांनी मला सांगितलं नको, परंतु मी त्यांचं ऐकलं नाही, म्हणून फादर मला क्षमा करा. थँक्यू. लेट अस स्टँड फॉर द फायनल गीत.